वेलकम बैक। आज पुनः एक नवीन रेसिपी घेऊन मी आज आलेली आहे। आणि जास्त वेळ न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात। पहा, या ठिकाणी मी 5 वाट्या राशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि ज्या वाटीने तांदूळ मजला त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे। त्यानंतर छोटा चमचा मेथी भी घेतलेत आणि पाऊण वाटी पोहे घेतलेले आहेत। आता हे सर्व आपण व्यवस्थित छान असं धुवून घेऊयात। 3 ते 4 वेळेस आपल्याला याच्यातून पाणी काढून धुवून घ्यायचे। खूप छान असा एक पदार्थ आज आपण बनवूयात। पाहू शकताय, कमीत कमी 4 वेळा याचं पाणी धुवून आपण बदलून घ्यायचं आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। पहा, अशा प्रकारे 4 वेळेस पाणी मी बदललेलं आहे। आता याला आपण झाकून ठेवूयात। जवळजवळ 6 तासांसाठी आपण भिजवून घ्यायचं आहे। 6 तासानंतर पहा, मी पाणी काढून घेतलं आहे। अशा प्रकारे हा फुगलेला आहे तांदूळ। आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून हे सर्व वाटण बारीक करून घेऊयात आणि एका स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढून घेऊ। अशा प्रकारची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। पाहू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही। लाईक दिस, अशा प्रकारे ठेवायचे। पहा, आता या वाटणाला, या मिश्रणाला आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत। आता याला टोपण लावूयात आणि रात्रभर ठेवूयात। पहा, पूर्ण अशा प्रकारे फुगून अतिशय छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे। पाहू शकताय, छान असा फेस तयार झाला आहे। पहा, आणि आता याच्यातील लागणारं तेवढं आपण बाजूला वाटण काढून घेऊयात। एका बाउलमध्ये मी आवश्यक तेवढं पीठ काढून घेतलं आहे। त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे। व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि आता याचा छान असा आपण स्पंजी डोसा करून घेऊयात। पाहू शकता, अशा प्रकारचं हे वाटण आहे। आणि आता पॅन गरम करून त्याच्यावरती थोडंसं तेल लावून मी घेतलेलं आहे आणि हा स्पंजी डोसा करून घेऊयात। जवळजवळ 2 पट मी या ठिकाणी ओतलेलं आहे आणि याला जास्त पसरवायचं नाही। ज्याप्रमाणे आपण कुरकुरी डोसा करतो तसं याला पसरवायचं नाही। पहा, खूप छान असे याला जाळ्या सुटायला लागलेल्या आहेत। कडेने थोडंसं तेल सोडून घेऊयात। अशा प्रकारे याला न पसरवताच खूप छान असा स्पंजी डोसा तयार करून घ्यायचा। पहा, अतिशय स्पंजी झालेला आहे। जाळी पण खूप सुटलेली आहे आणि याला आपण बटाट्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो। खूप छान अशी ही रेसिपी होते। तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा। पाहू शकताय, अतिशय स्पंजी अशी ही डिश तयार होते। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूयात।